edge computing is a part of the digital need, and it is absolutely necessary in today's world. Uh, we in Varanium Cloud have unveiled our first edge data center in Panjim, Goa today. The need for edge computing pertains to the fact that we can have plethora of services like education, like education along with supply chain management solutions like video streaming and you name and a lot of iota of applications. Today, we have ensured that instead of a brick and mortar sort of a data center, we could build up edge data center in Class B towns and Class C towns and ensure that that is a total digital revolution can be made because of the same. It's a belief that only the urban cities should not be a part of the digital revolution, but we need to ensure that the last mile person also should benefit of the digital revolution, and the digital divide needs to be avoided. Varanium Cloud believes in a phygitile model. When I mean a phygitile model, it's a physical as well as a digital model, and using relevant digital applications, it has to be a benefit to the entire personnel all around. आमच्या व्यारानियम क्लाउड लिमिटेडतर्फे हायड्रा या ब्रँडखाली एज कम्प्युटिंग डेटा सेंटरचं आज उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या डेटा सेंटरतर्फे हा जो डेटा सेंटर आहे हा एज कम्प्युटिंग डेटा सेंटर आहे. ह्यामध्ये आम्ही जी छोटी शहरं आहोत, जी छोटी गावं आहेत, त्यांना आम्ही जगाशी जोडणार आहोत. आणि एज कम्प्युटिंग डेटा सेंटर्समध्ये आपण पुढे जाऊन बघत असाल 5G येत आहे, त्याच्यामध्ये जी लॅटन्सी आहे, त्याच्यामध्ये जी बँडविड्थ आहे, तर ह्या सर्व गोष्टी ह्या डेटा सेंटरमध्ये कवर होत आहेत. आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशी सेवा देऊ, म्हणजे त्यामध्ये आपले ॲडमिशन सेंटर आलं, एज्युकेशन सेंटर आलं, त्याचप्रमाणे हेल्थ मॅनेजमेंट सिस्टीम आली, सप्लाय मॅनेजमेंट सिस्टीम आली, फायनान्शियल ॲप्लिकेशन्स आले. ह्यामध्ये आम्ही आता पुढे जाऊन सेवा त्यांना सेवा पुरवणार आहोत. आणि हाच आपण उद्देश ठेवून आपण हे डेटा सेंटर्स इथे पणजी इथे आम्ही चालू करतो आहे. का पणजीचा पूर्ण जो एरिया तुम्ही बघत असाल की एवढे टुरिस्ट प्लेस आहे, एवढे टुरिस्ट लोक येत आहेत, त्यानंतर इथे एवढे इंडस्ट्रियलिस्ट एरिया आहे, त्याचप्रमाणे एवढे इथे बिझनेस आहेत. तर ह्या सर्व गोष्टीला आता पुढे जाऊन ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आपल्याला पुढे जाऊन हे डेटा सेंटर्स लागणार आहे आणि त्याच्यातून आपल्याला मुळात वेळेची बचत होणार आणि जास्तीत जास्त जी गावातली लोक आहेत, छोट्या शहरातली लोक आहेत, त्यांना आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे सेवा कशी देणार आहोत ह्याची सुरुवात ह्या पणजीतून झालेली आहे. फायदा हा असा होणार आहे की जी आता छोटी शहरं आहेत, मोस्टली जे मुंबईसारख्या, हैदराबादसारख्या, बँगलोरसारख्या ज्या सिटी आहेत, त्यामध्ये ह्या सर्व्हिसेस असतात. पण ज्या पुढे आता आम्ही हे पणजीमध्ये छोट्याशा क्लास बी सिटी आहे, पणजी क्लास बी सिटी आहे, ह्या सिटीमध्ये आपण हे डेटा सेंटर चालू केलेलं आहे. म्हणजे त्यानुसार जो एज कम्प्युटिंगला जे फॅक्टर्स लागतात, जे लॅटेन्सी लागतं, बँडविड्थ लागते, ते सर्व गोष्टी इथे त्याची वेळेची बचत पण होत आहे आणि आपण सर्व गोष्टी इथे चालू केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण आता इकडची जी आसपासची जी गावं आहेत किंवा पणजीचा परिसर असेल, गोव्याचा परिसर असेल, ह्या सर्व गोष्टीच्या वेळेची बचत इथे होणार आहे आणि सर्व सेवा आपण यामार्फत देणार आहोत. या हायड्राच्या मार्फत आम्ही देणार आहोत सेवा.